हॅलो गाईज, वेलकम बॅक टू ब्लॉग. आज आहे 7 एप्रिल आणि स्टेटला आम्ही चाललो आहे. आता 8 ते 10 स्टेट आहे अमरावतीला. अमरावतीचा टूर आम्ही तुम्हाला दाखवू. कॉम्पिटिशन आहे, टम्बलिंग अँड ट्रॅम्पोलिंगची कॉम्पिटिशन आहे. आणि एन्जॉय द ब्लॉग, लाईक शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा. सो आतासाठी एक दोन तीन हे तीन बॅग माझे, हे प्रतीकचे. हा प्रतीक भोसले, आमचा पहिला टीममेट. सेकंड टीम, दुसरा टीममेट फर्स्ट सेकंड आणि अजून एक येणार आहे. तो येईल रस्त्यावरच असणार, इकडेच बघू. सो आमची ट्रिप बिगिन झाली. आता अमरावतीला पोहोचून डायरेक्ट तुम्हाला दाखवते. आठ एप्रिल झाले, 10 वेळा थांबलो आम्ही. हॉलसाठी तिसरा चौथा हॉल त्या, एक तास बाकी अजून स्टेडियमला पोहोचायला. पोहोचलोय आता अमरावती स्टेडियम. ट्रेनिंगला जायचे, पहिले ट्रेनिंग बघून येऊ आम्ही. थोडीफार ट्रॅम्पोलिंगवर जम्प्स करून येऊ आम्ही. आणि इकडे हे आमचं रूम्स आहे, हे रूम्स थोडंसं रूम्स आहे बस. आता इकडून जाऊ आम्ही, ट्रेनिंग बघून येऊ. उद्या मेन कॉम्पिटिशन आहे. काय प्रतीक, कसं वाटतं कॉम्पिटिशन उद्या आहे? काय वाटणार? काय पिकनिक वाटते? उद्याचं काय वाटते तुला? उद्याचं बघू. ह्याचं मोटिवेशन ते प्रतीक, काय वाटणार उद्या? उद्या काय लागणार की नाही? आज आत म्हणे गेल्यावर समजेल काय होईल. इकडे चांगलं मंदिर करा, दर्शन करायला पण. टम्बलिंग सुरू आहे आणि तिकडे ट्रॅम्पोलिंग आहे. ट्रॅम्पोलिंगला गर्दी बघा कसली आहे जिल्ह्याभर. ट्रॅम्पोलिंग बघू शकता, कसलीच गर्दी भरली इकडे. प्रतीक काय वाटतंय काय होईल? आता फक्त जम्प घेऊन खाली. एवढी मोठी गर्दी म्हणे भेटेल चान्स? माझ्यानंतर तू घुसायचं. फटी पडी फटी पडी पूर्ण झाल्या, एक पण धड एलिमेंट होत नाही. मस्त. दोन वर्षानंतर युरो ट्रॅम्पोलिंग वर कसं वाटलं? चांगलं वाटलं, खूप एक्सपिरियन्स वेगळा आहे. ते व्हिडिओ वर बघेल तुम्ही. दादा ते बेहोश झाले. उद्या बघू काय होतंय. आदर्श भाऊ उद्याचं काय तयारी? उद्या आताच तयारी फुल जोरात झाली, तर उद्या पण तयारी जोरात आहे. उद्या काय राहणार म्हणतो? काय स्ट्रॅटेजी जितकी आहे बघा. उद्या उठणार मी 6:30 साडेसहा ते 7:30 मेडिटेशन करणार 1 तास. जे आयला मिडलच घेऊन जातो. कुठे फायदा काहीच. विराज बॉक्स को सबस्क्राईब करो. सरप्राईब फरफ्राईब सबस्क्राईब करो. ये लड़का बहुत मेहनत कर. जसं की तुम्ही बघू शकता, हे एवढं मोठं स्टेडियम आहे. या साईडला तुम्ही दिसताय, इथे टम्बलिंग होणार आहे. आणि या साईडला ट्रॅम्पोलिंग कॉम्पिटिशन. जजेस इकडेच बसणार, नाहीतर तिकडेच बसणार, काय माहिती. हा स्टेटचा ब्लॉग तुम्ही पाहताय, तो चांगला होईल ना होईल ते नाही माहीत, पण ब्लॉग बनवतो मी. पहिल्यांदा लांब आलो, एवढं लांब आलं आहे. होईल जसं ब्लॉग बनेल तसं ठीक आहे. आणि टेन्शन पण आहे जरा कॉम्पिटिशनचा. प्रयत्न चालू जिंकायची, जिंकू. ठीक आहे यार, 7 झाले, किती 7-8 वाजले. जेवणाची तयारी पण, जेवायचं पण आहे. भूक पण आहे लागले, लय थकलो आहे. या वी आर बॅक टू रूम. रूम मध्ये आलो नाही. प्रतीक आजचा दिवस कसा होता? चांगला होता. आता चाललोय, आता फ्रेश होऊन
जेवण करायला अजून आम्हाला जेवण नाही दिलं बघा एवढा नॅशनल प्लेअर आहे आणि जेवण नाही दिलं. सो उद्या कॉम्पिटिशन आहे आणि आता आम्ही झोपायला चाललोय. हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा आणि उद्या कॉम्पिटिशन आहे तर विशेष द्या. प्रतीकला कमेंट पण करा, कमेंट पण करा, इंस्टाग्रामवर फॉलो पण करा. माला हेला प्रतीक भोसले डॅश डॅश. Thank you.